आंबट गोड तिखट आणि चमचमीत अशी आहे आपल्या मुंबईची मेजवानी. आणि आज ती मी चाखायला आलेलो आहे अस्सल मराठी पदार्थांची मेजवानी असलेलं दादर शिवाजी पार्क येथील जिप्सी कॉर्नरमध्ये. चला तर मग पाहूया. काका नमस्कार. नमस्कार नमस्कार. जिप्सी परिवारातर्फे आपलं सहर्ष स्वागत. खूप खूप धन्यवाद. दादरमध्ये शिवाजी पार्क या ठिकाणी अस्सल म्हणजे मराठी पदार्थांची मेजवानी, ते जिप्सी कॉर्नर. म्हणजे आम्हाला खूप आनंद वाटतो ह्या सगळ्या गोष्टीचा, कारण खूप वेगवेगळ्या मराठी पदार्थांची मेजवानी खरंच आम्ही नेहमी घेतो. पण आज आपल्या प्रेक्षकांना आणि मला काय खाऊ घालणार आहात? खाऊ तर बरंच काय घालू शकतो मी. जागा छोटी आहे पण मेनू मोठा आहे. पण तरी आमचे जे 2-4 खास आयटम आहेत, म्हणजे ज्वारीची भाकरी आणखीन झुणका आणि त्याच्यावरचा ठेचा. दुसरं मटार पॅटीस आहे, गावना मटकीची उसळ आहे, ग्रिल वडापाव, आणि स्वतःचं श्रीखंड आहे जे आम्ही स्वतः चक्का लावून स्वतः करतो. जिप्सी कॉर्नरची स्थापना लिमायची कधी झाली? जिप्सी कॉर्नरची स्थापना ऑलरेडी झालेली होती, म्हणजे 1981 साली झाली. पण आय वॉज लकी इनफ टू गेट दिस प्लेस, म्हणजे ती जागा मला मिळाली. आणि तेव्हा ते जे होतं तेव्हा फक्त पावभाजी आणखी ज्यूस कॉर्नर म्हणून फेमस होतं. मग आम्ही आधी ग्रिल सँडविचेस चालू केले. त्या काळात 81 साली ग्रिल सँडविच हा फार वेगळा विषय होता शिवाजी पार्कमध्ये. बरोबर. म्हणजे तुम्हाला विश्वास बसणार नाही, इट वॉज व्हेरी अहेड ऑफ टाईम. मी या रेस्टॉरंटला बेसिक 2 आयटम तसेच ठेवून मी अमेरिकन फास्ट फूड केलेलं होतं. वाव. हां, तेव्हाचं आमचं पिझ्झा, मटन कटलेट्स, टोमॅटो सूप, खिमा ऑमलेट, क्रंची चिकन, असे जे आयटम होते ना, ते इतके सुरेख आयटम होते की लोक अक्षरशः वेडे होते. म्हणजे आपले मराठी ते आर्टिस्ट लोक जे आहेत ना, ते वेडे असायचे याच्यावर. ते पण काय झालं होतं की इट वॉज अहेड ऑफ टाईम. म्हणजे थोडंफार तर नफा तोट्याचं गणित जरा बसत नव्हतं, तरी मी जिद्दीने ते चालवलं. मराठी लोक असून सुद्धा आपले लोक खात नाहीत, कारण लोकांचा थोडा एक माइंडसेट असतो, अरे कशाला बाहेर खायचं खिचडी, आपण घरी चांगली. राईट. या माइंडसेटमुळे आपण बाहेर पडत नव्हतो. आता टोटली बदललेलं आहे पिक्चर ओव्हर द इयर्स. म्हणून मी ठरवलं की आपण मराठी फूड चालू करूया. मला त्यात सुद्धा नाविन्य पाहिजे होतं. नाही तर मराठी फूड म्हणजे लोकांच्या डोक्यात काय आहे, फक्त बटाटा वडा, मिसळ, पुरी भाजी, ह्या 3-4 गोष्टी लोकांच्या मनामध्ये असतात. मग आम्ही काय ठरवलं की जरा हटके करायला पाहिजे. असं ठरवलं की असे आपण आयटम द्यायचे की ज्याची खरोखर खाऊन तुम्हाला तुमच्या आजी पणजीची आठवण व्हायला पाहिजे. मग आमच्याकडे रोज वेगवेगळी भाजी असते बघा. आता तुम्हाला आंबाडीची भाजी, ताकातली पातळ भाजी, फणसाची भाजी ही सहसा तुम्हाला कुठे मिळणार नाही. म्हणून आम्ही त्याला मराठी पदार्थाची अस्सल मेजवानी असं म्हणायला लागलो. आजीनी बनवलेला एखादा पदार्थ तो आता आपण मिस करतो, पण जर तो तुमच्याकडे इथे मिळत असेल तर क्या बात आहे. आणि हे पदार्थ खायला मला वाटतं सगळ्यांनाच आवडेल आणि सगळे ह्याचा आस्वाद घेणारच आहेत. त्याच्यामुळे मी तर वाट बघतोय की कधी एकदा सगळे मेनूज येत आहेत आणि मी त्याची टेस्ट घेतोय. मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि जिप्सी कॉर्नरमध्ये अस्सल मराठी पदार्थांची मेजवानी मी घ्यायला आलोय. काकांनी सगळ्या डिशेस ऑर्डर केलेल्या आहेत. काकी नमस्कार. नमस्कार. हे सगळे पदार्थ बघून खूप टेम्पटिंग झालंय. सुरुवात कशापासून करू? बटाटा वडा आमचा. वा, गरम बटाटा वडा. बटाटा वडा म्हटलं ना की आपल्याला असा बटाटा वडा व्हाईट फिलिंग त्याच्यामध्ये आहे मला वाटतं. काय याचं रहस्य आहे? आम्ही फोडणी बटाटा उकडलेल्या बटाट्याला घालून देत नाही. पिवळी हळद अजिबात वापरत नाही. ओलं खोबरं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे आमचं महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे बटाट्याबरोबर. ग्रिल वडापाव. त्याबरोबर सलाड. वा, काय कॉम्बिनेशन आहे. परफेक्ट. महाराष्ट्रीयन पद्धतीचं जे काही फूड आहे ना, त्याला अशा पद्धतीने जेव्हा आपण प्रेझेंट करतो तेव्हा मला असं वाटतं प्रत्येक पिढीतल्या मुलांना आवडेलच असा हा पदार्थ आहे. आणि तुम्ही ते सगळ्यांना खाऊ घालताय ह्याचा खूप आनंद आहे. वा. आमची खासियत दुसरी, मटार पॅटीस. आम्ही वाटाणे वापरत नाही, मटार वापरतो. आणि हे सहसा कुठे मिळत नाही. असं हिरवं सगळं असलेलं आणि पूर्ण भरलेली आहे, पूर्ण भरलेली आणि सॉफ्ट आहे. फक्त बटाटा आहे. खरंच आहे. कारण कोणताही पॅटिस किंवा कोणती कचोरी घेतली की त्याच्यामध्ये कडक तर असते आणि आतमध्ये एवढासा मसाला असतो. त्यामुळे हे मला खूप आवडलंय आणि खरंच धमाल आहे. ग्रीन चटणी, त्याची चटणी वेगळी आहे पुन्हा. हो. अरे वा.
खरंच मटाराची चव आहे ना ती त्याच्यात पूर्ण लागते, कारण तुम्ही म्हणालात तसं की एक तर फिलिंग त्याच्यात कमी असतं पण ह्याच्यात पूर्ण भरलेलं आहे. मस्त एन्जॉय करतो. झुणका भाकरी आणि ठेचा मस्त. भाकरीची मला वाटतं तुमची स्पेशालिटी आहे ना? ती तर आता ज्वारीची भाकरी वर हवी. आपल्याकडे इकडे ज्वारीची भाकरी आणि तांदळाची भाकरी दोन्ही भाकऱ्या देतो. वा. पण त्या भाकऱ्या इथे केल्या जातात. आपली आतमधली मुलं जी आहेत ती करतात. आपण वा. बाहेरनं कुठूनही मागवत नाही. त्याच्यामुळे ती सॉफ्ट आणि मस्त आहे. झुणका अप्रतिम. खूप मागणी आहे भाकऱ्यांना. आणि झणझणीत ठेचा जो मला असं वाटतं वाटी वाटी भरून तुमच्याकडे सगळेच घेतात. बरेच जण मागतात, एक्स्ट्रा मागतात आम्हाला हवाय म्हणून. त्याच्यामुळे भरपूर केलेला असतो. वा वा. काकी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मगाशी लिमयजी म्हणाले की माझी बायको बरेचसे पदार्थ घरी बनवते आणि इथे पाठवून मग ग्राहक त्याचे आनंद घेतात. हो. त्याच्याबद्दल थोडं मला सांगा ना, की कसे तुम्ही मेनू सेट करता किंवा इथे काय काय पाठवता? कुठेही सहसा मिळत नाही अशी संक्रांतीची भाजी म्हणजे भोगीची भाजी म्हटली जाते. त्या सीझनमध्ये येणारे पावटे वगैरे सगळे घातलेली अशी ती मी घरी करून पाठवते. नंतर नागपुरी भाकर भाजी जी आहे लाल भोपळ्याची ती पण मी घरी करून पाठवते. वा. शिंगाड्याचा शिरा जो सहसा कुठेही मिळत नाही तो मी घरी करून पाठवते. लॉकडाऊन मध्ये तर बऱ्याचशा तांदळाची खांडवी पाठवत होते ओ. आणि लिमिटेड त्यावेळेला पदार्थ होते त्याच्यामुळे त्याला खूप मागणी होती. वा. मला असं घरी करून पाठवायला खूप आवडतं. आता छोट्या छोट्या गोष्टी असतात. हे जे आता तुम्ही खाताय तर ते घावणे म्हणून सांगितले. ही आंबोळी नाहीये. तांदळाच्या पिठाची जाळीदार घावणे ही झालीच पाहिजे असं माझा कटाक्ष होता. त्याच्यामुळे हे आहे. त्याच्याबरोबर देताना मग नुसती अशी कोरडी नाही द्यायची. बरोबर आहे. तर ती मटकीची उसळ आणि चटणी. वा. तृप्तच आहे. म्हणजे आतापर्यंत जेवढे पदार्थ चाखले ते अप्रतिम आहेतच. आणि माझं मगासपासून पूर्ण लक्ष जात आहे ते डाळिंबी उसळीकडे. आता डाळिंबी उसळीबद्दल सांगू का? आपण इकडे पावटे वापरत नाही. हा. कडवे वाल भिजवून ते सोलून त्याची डाळिंबी उसळ केली जाते. त्याच्यामुळे लोकांना वा. ती ओरिजिनल चव मिळते कडवेवालांची. ही आपण आंबाडीची भाजी देतो, मेथीची पळीवाडी भाजी देतो आणि त्याच्यावर कटाक्षाने लसणीची फोडणी असते. ही वा. आपण घरी आंबाडीची अळूची भाजी असते आपल्याकडे. म्हणजे मला असं वाटतं वाराप्रमाणे जे तुमचे ते वेगवेगळे असतात. मेनू ठरलेले आहेत त्या पद्धतीने तुम्ही मराठी पदार्थ इथे पारंपरिक पद्धतीने सगळे देताय. लसणाची फोडणी म्हटल्यावरती त्याची चव वा कमाल वा. फोडणी. अस्सल म्हणजे म्हणतात ना कडवेवालाची. हे सगळं बाउल संपायच्या आधी मला असं वाटतं सगळे पदार्थ आहेत ते मी चाखणार आहे. मला खूप आवडतंय तू हे असं अशा पद्धतीने खातोय. मन भरतच नाही. खवय्या आहेस माझ्या नवऱ्यासारखा. मुगाची खिचडी आणि त्याच्याबरोबर मस्तपैकी आहे कढी. त्याबद्दल मला तुम्हाला विचारायचं आहे. हा मेनू सहजासहजी कुठे म्हणजे बघायलाही मिळत नाही. अगदी खरं आहे. कसं काय तुम्हाला सुचलं की हा पदार्थ इथे असला पाहिजे? काय झालं, वरण भात सगळीकडेच असतो. आम्ही पण तो सुरू केला होता. पण वरण भात असा द्यायचा त्यापेक्षा काहीतरी वेगळं बरं की एक इट्सेल्फ मील असतं हे. आणि बरेच जण मुगाची खिचडी प्रिफर करतात. म्हणून मग आम्हाला असं सुचलं की एक आपण हे वेगळेपणा इथेही आपण दाखवूया आपला. की मुगडाळ खिचडी आणखीन मग आपण त्याच्याबरोबर कढी देऊया, पापड देऊया, कारण हे कॉम्बिनेशनच नेहमीप्रमाणे आहे. बरं ह्याच्यात आम्ही तूपही घालतो बरं का, तेही लक्षात आलं असेल. लोणकडी तूप त्याच्याबरोबर मुगाची खिचडी आणि मस्त कढी. खातच राहावं. खाण्याचा हा आस्वाद बंद होऊच नाही असं हे अस्सल मराठी पदार्थांची मेजवानी असलेलं हे जिप्सी कॉर्नर. इतकी मजा येते. हे सगळं मी संपवणार आहे. काकींची छान गप्पा झाल्या. त्यांनी आपल्याला सांगितलं, मगाशी लिमयजींनी आपल्याला सांगितलं की कशा पद्धतीने जिप्सीची स्थापना झाली. मी सगळं हे संपवतो. काय माहितीये का, लास्टला डेझर्ट खायचं आहे, त्याच्या आधी हे संपवलं तर पाहिजे. तुषार, दिस इज स्पेशली फॉर यू. वा. श्रीखंडाच्या बद्दल तुला एक सांगायचं असं की हे श्रीखंडाचा चक्का देखील आपण इकडे करतो बरं का. ओ. चक्का विकत आणत नाही. आणि केशर हे प्युअर केशर असतं. केशराची सिरप वगैरे काही आपण वापरत नाही. प्लीज खा. आणि तुला अजून काही हवं असेल तर ते सांग. नक्कीच. मी निघते.
वाह. आहा. कमाल. इतकंच मी म्हणेन, इतकं सुंदर खरोखर चक्क्याचं बनवलेलं हे श्रीखंड खाण्याची जी मजा आहे ना ती लाजवाब. फॅन्टॅस्टिक. मंडळी, आज मी जिप्सी कॉर्नरमध्ये हे सगळे पारंपरिक पदार्थ ज्या पद्धतीने खाल्ले तुम्हाला कळलं असेल की ते किती पारंपरिक होते. कोणत्याही वयातल्या लोकांनी इथे यावं आणि पारंपरिक पदार्थ चाखावे, कारण खूप व्हेरिएशन्स आहेत. त्यामुळे कोण म्हणतं की महाराष्ट्रीयन पद्धतीचं फूड खाल्लं जात नाही. खाण्याची आणि खिलवण्याची एक पद्धत असते, ती इथे पुरेपूर मला दिसलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जर अनुभवायची असेल तर तुम्हाला या रेस्टॉरंटमध्ये जरूर यायचंच आहे आणि या सगळ्या पदार्थांची चव घ्यायची आहे. अन्नदाता सुखी भव.